काय झालं, कट होतोय का? लागतच नाही, आता कट काय होणार? तरी आपण काय करणार आहोत? वीजचा फोन लागला पाहिजे रे, इथे इथे परिस्थिती आपल्या हाताबाहेर चालली. म्हणजे आता जोपर्यंत वीर दादा आपल्याला फोन करत नाही तोपर्यंत आपण त्याच्याशी बोलूच शकत नाही. जरी त्याचा फोन आला तरी आपण आपण काय सांगणार त्याला? पंढऱ्या, तो परदेशात आहे ना, त्याला खूप काम असतील, तो काहीच करू शकणार नाही. आणि तसंही नामदेव काकांचा जीव जायचा तो गेलाच ना. मला ना आता फक्त त्या सोपीची काळजी आहे. त्या कळालं तर काय वाटेल ना पंढऱ्या? कळालं असेल का तिला कुठे आहे, कशी आहे, काही काही माहिती नाहीये. आनंदे, आनंदे, आपण आपण तात्यांना विनंती करून पाहायची का? काही उपयोग होणार नाही त्याचा. मग आता काय करायचं? आमचं डोकं नाही चालत आहे पंढऱ्या. आनंदे, आनंदे, मला वाटतं की आपल्याला गोरख काकाच मदत करू शकतील. पण ते रागवलत ना आपल्यावर. आपण त्यांना सांगू ना की आम्ही तुमचे पाय धरतो, हवं तर तुम्ही आम्हाला मारा, पण पण काही करून सुपीला वाचवा. ऐकून घेण्याची शक्यता कमी आहे. तू एकदा लावून पाहतोस का त्यांना? कट करतात ते फोन. वीरच्या फोनची वाट बघायची, एवढंच आपल्या हातात. तू कुठे आहेस रे? काही कर, पण मला फोन कर, मला खूप गरज आहे तुझी. गोरा काका, मला माफ कर, मी तुझ्याशी असं बोलायला नको होत. चंचला, तू माफी मागितल्यामुळे हा प्रश्न सुटणार नाहीये. तुम्हा आजकालच्या मुलींना तुमचं भलं कशात आहे हेच मुळी कळत. मग मी काय, वरून देव जरी आला आणि त्यांनी जरी डोकं आपटलं ना तरी तुम्हाला ते कळणार. तू काय, ती आनंदी काय किंवा ती मूर्ख नारायणी काय, सगळ्या सारखेच. या पुढच्या पिढीला त्यांचं भलं बुरं कळत नसेल तर एका ठराविक वयानंतर त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ देणंच बरं असत. माझी कसं आहे, निवडताना हे सगळेजण आपला मार्ग निवडत आणि त्यावरून जाताना आपल्यालाही बरोबर ओढत. त्यांनी निवडलेल्या खड्ड्यात आपण जाणून बुजून उड्या मारायच्या. गोरख, तुझ्यासारख्या सरळ मार्गी माणसाला या छोट्या छोट्या गोष्टी अस्वस्थ करतात. भाजी कसं आहे ना, प्रमाणापेक्षा जास्त लाडावून ठेवलेल्या पोरीला आणि तिच्या तालावर नाचणाऱ्या तुझ्यासारख्या बापाला या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या वाटत असतील, पण या छोट्या गोष्टी पुढे जाऊन मोठ्या होतात आणि त्यावर त्यावर पश्चाताप करण्याशिवाय तुझ्यासारख्या बापाच्या हातात काहीच उरत नाही. नाही, गोरख सहसा चुकीचं नाही बोलत.
बाबा तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मला नारायणी सांगत होती की तिच्या लग्नाच्या वेळेला सुद्धा गोरख काकांनी असंच केलं होतं आणि तिचं बाळ जाण्यामागे सुद्धा गोरख काकाच कारणीभूत आहे. अगं पण गोरखचं म्हणणं टावलून आपण देशमुख फॅमिलीशी संबंध जोडणं खरंच गरजेचं आहे का बाबा? प्लीज आता हे सगळं बोलत बसण्यापेक्षा तुम्ही पुढची लग्नाची बोलणी करा ना, ते जास्त बरं होईल. आणि गोरख काका काय म्हणतात त्याच्याशी मला काहीही घेणं देणं नाही. त्यांना म्हणावं तू आता थेट लग्नालाच ये. तुम्ही जरा आता तात्यांना फोन करा बाबा, प्लीज फोन करा, आत्ताच्या आत्ता फोन करा, बाकी मला काहीही माहिती नाही. बाबा फोन करा. नांदेवच्या वाटेला जाणार नाही, कारण वाटेला जाण्यासाठी तो वाटेतच राहिला नाही. मी त्याला मारून टाकला. जर तुम्ही चंचलाशी लग्न नाही केलं तर सुपीची सुद्धा तीच गत करू. आणि जरी सुपीला मारल्यानंतर सुद्धा तुम्ही बदला नाही तर मग नंबर लागतो तुमच्या आनंदी वहिनीचा. त्यांना मारून सुद्धा तुम्हाला पाजर फुटला नाही तर मग तुमच्या प्रिय आई तात्या मारून टाक. तुम्ही चंचलाशी लग्न करणार का नाही? मला तात्यांना भेटायला जायचंय, त्याच्यासाठी पण तुमची परवानगी घ्यावी लागणार का? हो एक मिनिट. हा मालक गजाशेठला तुम्हाला भेटायचंय. नाही अजून शांतच आहे. ठीक आहे आम्ही घेऊन येतो त्याला तुमच्याकडे. बर सोडा रे त्याला, चला. अरे हात लावायची गरज नाही. मी लग्नाला तयार. चला आता कुठं नामदेवाच्या पिंडाला कावळा शिवला. आता जोरकून आलोय सगळं त्याच. आपलं कस सगळं कम्प्लीट असत, कुठलंही काम अर्धवट ठेवत नाही आम्ही. बोला कधी करायचं लग्न तुमचं? तुम्ही म्हणाल तेव्हा, पण त्याआधी माझ्या काही अटी आहेत. अट्टी घाला ते पोझिशन मध्ये आता तुम्ही. आई आनंदी वहिनी आणि सुपी यांच्या केसाली धक्का लागता कामा नये. तुमची आई आणि आनंदी वहिनीचं मान्य आहे, पण सुपीची गॅरंटी नाही देऊ शकत. वॉरंटी पिरियड संपलेला माल आहे तो, एक्सपायरी डेट कधीच उलटून गेली तिची. तात्या काय बोलताय तुम्ही? मी लग्नाला तयार आहे ना, मला फक्त तिच्या सुरक्षिततेची हमी हवी आहे. नाही तुमचं लग्न होईपर्यंत सुपीला नाही सोडू शकत. आता मी तयार झालोय ना लग्नाला. काय
परंतु सुपीने जी हिम्मत दाखवली त्यावरून मला तिचं मर्डर करायला आवडल. पण आता तुम्ही म्हणताय तो सोडतो तिला, पण तुमचं लग्न होईपर्यंत नाही सोडू शकत. तुम्ही चंचलशी लग्न करा, सुपीला सोड. मग लावा माझं लग्न, कधी कधी आत्ताच्या आत्ता लावा. बोला आई साहेब, बोला. नमस्कार, कसे आहात तुम्ही? नमस्कार तात्यासाहेब. तात्यासाहेब, तुम्ही मला व्याही म्हणताय, पण त्यासाठी आधी नातेसंबंध जोडावे लागतात, नाती जुळावी लागतात. आमचं तर कावा बसवलं फायनल आहे. बरं, मग मला सांगा आपण हे सगळं कधी ठरवायचं? तुम्ही सांगायचं, आम्ही तर आत्ताच लागलं तयार आहोत. आत्ता? लवकरात लवकर, आत्ताच्या आत्ता. बघा, असं गजाचा एवढा उतावळ झालं लग्नाला. अहो, गुडघ्याला काय, डायरेक्ट गोट्याला बाशिंग बांधून तयार आहे. आता मुंडावळ पायात यायला लागलं त्याच्या. वाला वाला, कवा काढायचं मुहूर्त, कधी येऊ भेटायला, बोलणी करायला? कधी याल बरं तुम्ही मला सांगा. तात्यासाहेब, एक काम करा, तुम्ही उद्या सकाळी नाश्त्यालाच या. असं म्हणते यू की इन द मॉर्निंग आय विल कम टू युअर वाडा. ओके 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 ओके, या या या. चला गजेशेट, लग्नाचा पार उडवून टाकूया. हे तू आश्चर्याने विचारतेस की कौतुकाने? नारायणी, हे तुझंच घर आहे, त्यामुळे तू आलीस म्हणून मी आश्चर्यचकित होण्याचा प्रश्न येतोच कुठे. ठीक आहे, मग एक उत्सुकतेने प्रश्न विचारते, तुझ्या आणि गजाच्या लग्नाचं काय झालं? तात्यांकडची मंडळी आज बोलणी करायला येत आहे. काँग्रॅस चंचला, शेवटी तूच जिंकलीस. गोरख काका विरोधात असतानाही तू एवढं सगळं सोपं केलंस म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि हो, तात्यांना सांग की येताना गजाला सुद्धा घेऊन या, कारण तात्या विश्वास ठेवण्यासारखा माणूस नाही आहे. पण तारीख ठरवायला तो कशाला हवाय? हे बघ चंचला, तात्याला आतापासूनच तुझ्या तालावर नाचवायची सवय ठेव, म्हणजे बरोबर वटणीवर येईल तू, नाहीतर लग्नानंतर तुझ्याच डोक्यावर मिऱ्या वाटायचा. एक नंबरचा नालायक माणूस आहे तो, तुला माहित नसेल म्हणून सांगते. बायकांशी कसं बोलावं याचा जरा सुद्धा मॅनर्स नाहीये त्याला, शिवीगाळ करतो बायकांना. आणि हे तर काहीच नाही, माझ्या समोर कित्येकदा ललिता काकूला किती मारलाय माहितीये का तुला? काय नारायणी, तात्या ललिता काकूंना मारतात? हो चंचला, तू किंवा मी या गोष्टीची कल्पना सुद्धा नाही करू शकत, कारण आपल्या नशिबाने आपल्याला एवढे चांगले वडील लाभलेत कि त्यांना सभ्यता आणि संस्कार या शब्दाचा अर्थ तरी माहिती आहे. म्हणजे तुला असं म्हणायचंय की आज आमच्या लग्नासाठी धडपडणारे तात्या उद्या आमचं लग्न झाल्यानंतर तुझ्या बाबतीत जसे वागले तसे माझ्याशी सुद्धा वागू शकतात? चंचला, अगं तू या सगळ्या लग्नानंतरच्या गप्पा मारतेस, मी फक्त तुला लग्नासाठी सावध करायला आले. आणि मला फक्त एवढंच म्हणायचंय की तुला ज्याच्याशी लग्न करायचं थेट त्याच्याशी बोलायला काय प्रॉब्लेम आहे तुला? तात्यांना आत्ताच्या आत्ता फोन कर आणि त्यांना सांग की गजाला येताना सोबत घेऊन या. आत्तापासूनच तात्याला तुझ्या तालावर नाचवायला सुरू कर. ठीक आहे, असं असेल तर मग आज इथे गजा आलाच पाहिजे. मी आत्ताच्या आत्ता तात्यांना फोन लावतो. हॅलो तात्या, मी चंचला बोलते. आता नको ग परीक्षा पाहूस, मीला लवकरात लवकर येऊ दे, कारण तात्यांना फक्त तोच थांबवू शकतो. माझ्यासाठी नाही, भाऊजींसाठी नाही, सुपीसाठी.
फक्त सुपीसाठी त्याला लवकरात लवकर पाठव. मला मला नाही माहिती ती कुठे आहे, पण जिथे असेल तिथे तिची काळजी फक्त तुला घ्यायची, एवढंच लक्षात ठेव. आनंदे आनंदे, वीर दादाचा फोन आहे. वीर वीर ऐक ना, मी का वीर वीर, अरे काय झालं, आवाज कळत नाहीये. हॅलो, हा वीर आनंद, आता आता तू कशाला रडतेस? तू तू नको काळजी करू, तो करेल आपल्याला फोन. काय झालं, तो तो खूप लांब आहे ना आपल्यापासून, म्हणून फोन कट झाला, पण तो करेल आपल्याला फोन नक्की. हे जर त्याचाच फोन वीर, मला नाही माहिती तू ऐकतस की नाही, मग तू लवकरात लवकर ये. माझ्याच्याने नाही झेपत आहे, तुझ्याशिवाय मी काही करू शकत नाही. तू ये ना, मी हां तो तो करेल आपल्याला फोन, आपण आपण त्याच्या फोनची वाट पाहूया. त्याच्या फोनची वाट नाही पाहते पंढरे, मी त्याची वाट पाहते. आईला लग्न आमचं करतो का तुमचं? तुम्ही त्याला किती दिता? अरे नवर देवा तुम्ही. मी कशाला, नाहीतरी जे काय बोलायचंय ते तुम्हालाच बोलायचंय, मग तुम्हीच जा. अरे तुम्ही बोला की तुम्हाला कोणी अडवलंय का? तुमचं कोण कोण शिवलंय? मी बोललो ना तर परवडणार नाही ना तुम्हाला ना त्यांना. त्याचं शहाणपणा करायचं नाही. गप गुमान गाडीत बसा, शेला वाढत घुसा, उठ म्हणल्यावर उठा, बस म्हणल्यावर बसा, आणि मुंडी हलव म्हणलं हलवा. एवढ्याची तरी काय गरज आहे, हे तुम्हीच करा ना. जा तुम्हीच जा शेलार वाड्यावर, लवकरात लवकरची तारीख घ्या आणि मला कळवा. मग पुढे गाडं उभं केलं तरी त्याच्या गळ्यात माळ घालायला तयार आहे. काय माणूस आहे, लाज वाटते का तुम्हाला? एवढ्या मोठ्या श्रीमंतच्या पोरीनं फोन केलाय, गजाला घेऊन या म्हणाली. तुमचं लग्न ठरवतोय आणि तुम्ही गाढवाच्या गळ्यात माळ घालायची गोष्टी करताय, लाज वाटते का तुम्हाला? अहो लाज त्याला कशाला वाटायला पाहिजे? लाज तिला वाटायला पाहिजे, असं कोणी सासऱ्याला फोन करून सांगतं का? श्रीमंताच्या घरची पोरगी ती, त्यांच्या तारा यागळे असतात. हो दिवटा चला चला, कुठे घेऊन मिरवायचं ते मिरवा. मला एकदा कापड तरी बदला की मी याच कपड्यांमध्ये येणार आहे, जमणार असेल तर बोला. पिंजरा